भोजना प्रियांक आमगेल रणपकुडक स्वागत चरडुवांक ಹೊಡ್ಡಾಂಕ ಪುರಾ ಜನಕ ಇಷ್ಟದವತ್ತ ಸೆಲೆ ಬೇಬಿ ಕಾರ್ನ್ ಫೋಡಿ ಹಾವ್ ಕೊಂಡಕೈತಸ ಹಾವ್ ಕೊರ್ಚಿನ ಮನೆರಿ ಈಗ ಪಂತ ಟ್ರೈ ಕರತಿ ಕಶ ಸಿಲ್ಮುಣ ದೈಕೋನ್ ಕಮೆಂಟ್ಸ್ ಅಂತ ತಿಳಿಸಿಯತಿ ಅತ್ತ ಹೇ ಬೇಬಿ ಕಾರ್ನ್ ಫೋಡಿ ಕಶ ಕೊರ್ಚಮನ್ ಪಳವ್ಯಾ हावे सोडैलेले 2 पॅक बेबी कॉर्न घेऊन चंदुकोन धुवून एकांत 2 कुडकुकोन दवरून घेतला. आता मसला कसकसन दवका म्हण पळूया. अर्ध कप तांदळा पीठ नावे 1 घंटे तिंबेलेले तांदूळ 1 मुष्टी 2 चमचो चणे पीठ 1 चमचो कोथिंबरी बी 1 इंच होड अल्ले कुडको 8-10 लसणे बी 1 सान पियावू रुचीक तकीत मीठ आणि सुकी मिरसांग हाव हंगा स गुंटूर आणि एक 7-8 बॅडगी मिरसांग घेतला. तुम्ही तुमगेल तिखसाणीक तकीत मिरसांग घेयती. मसाला घेतील सामान पुरती मिक्सी जारात घालणं पिट्टी कोण घेयती. मागिरी थोडे उद्दा घालणं पेस्ट कोण घेयती. पीठ चिके घट्टी असका ताक 2 चमचो चिरोटी रवा बरसिलरी फोडी आणि के क्रिस्पी जाऊन येता. आता हे पीठ उडकुकोन दवर घेतील बेबी कॉर्न पूर्ती बरसून 5 मिनिट दवरती. कडेरी एक कैलिंत त्याल घालणं समट आपलं मगिरी मसाल बरसिलेले बेबी कॉर्न फोडी घालणं तळाती. हुने रुची रुची बेबी कॉर्न फोडी रेडी दल्ला. तुम्ही वरे एक पंता शीची ट्राय करती कशे येईल म्हणून दयकोन कमेंट्स ಅಂತ ತಿಳಿಸಿಯತಿ. तशींची आमगेल हे व्हिडिओ तुमका एक चूर पण इष्ट दलरी दयकोन ओड मन कोन लाईक घालती तुमगेल सैर्यांक शेअर करती मस्त जनक आमगेल प्रपंचका आपण हडती. आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओंत मिळतती. धन्यवाद.